खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर तुमका कशी वाटता युट्यूब मध्ये आपली स्नेहा आणि सरोजची जोडी. पाऊस बाहेर पडता बाबा, परत पावसानं सुरुवात केली. त्या दिवशी माझ्या नवऱ्याने सांगितलं पाऊस आणि गरमीचा विषय नको काढू, पण मी काढलंय म्हणून तो पाऊस पडायला सुरुवात झाली. चला आपण आजच्या आपल्या रेसिपीकडे जाऊया. आजची आपली रेसिपी पावसाळा संबंधितच हा, म्हणून मी या पावसाचा विषय काढलाय. तुम्ही गेस केलात कोणती रेसिपी? माहिती असतली ना, कुरकुरीत काहीतरी खावचं असतं. आपली ओपनिंगच असा काय खुसखुशीत चटपटीत, तशीच आजची रेसिपी आहे. तुम्ही पण सांगा. वाचलात तर तुम्ही पण आहात. माका पण माहिती आहे आणि एका पण माहिती आहे. तरी एकमेकांच्या प्रश्नांची म्हणतात ना उलाढाल करूची असता. आता उद्या आता ते आदान-प्रदान बोलतले होते. तर आजची आपली रेसिपी हा मस्त असा चिकन फ्राय ज्युसी. आपण चिकनचा रस्सो, चिकन सुक्या तर नेहमीच खातो. पण जर चिकन फ्राय पावसाळ्यात खाऊची जी मजा आहे ना आणि ज्युसी वाह रे वाह! एक नंबर. ता चिकन फ्राय कशाबरोबरही खाऊ शकता तुम्ही. म्हणजे भाकरी आणि भात ह्याच्यासमोर सोबत नाही हां, स्टार्टर म्हणून जी आजची आपली रेसिपी आहे ती. तर आता त्या ज्युसी आणि असा एकदम छान चिकन बनवण्यासाठीची एक छोटीशी टिप मी या रेसिपी सुरू करण्या अगोदर तुमका देते, जी माझ्या भावान माका सांगल्यान. माझा जो भाव हा माझ्यापेक्षा छोटो आशय, तो माका नेहमी सांगता, की "ताई ते चिकन आणूक गेलंय ना, की कोंबडी 1 किलो किंवा 1200 1 किलो 200 ग्रॅम पर्यंत घे. म्हणजे ती कोवळी निघता आणि त्याचा जो चिकन असतं ना, तर एकदम असा मऊ लुसलुशीत आणि ज्युसी असता. जर आपण जून कोंबडी घेऊन गेलो ना, म्हणजे 1.5 किलोच्या वर, तर त्याचा एकदम जून असं चिकन गावता आणि त्याच्यामध्ये चिकन ना कितीही शिजवा, तर तांबट-तांबट आपण बोलतो चिंगम. ना हां, तसा चिकन होता. म्हणून ही चिकन जर तुम्ही कधी घेऊन गेलात, तर अख्खी कोंबडी घ्या, पण ती 1 किलो किंवा 1200च्या मधलीच, त्याच्या वरची घेऊ नका. ही माझी चिकन चिकन घेऊची टिप होती. कोंबडी घेऊची. आता तर आपण पुढे जाऊया. कोंबडी घेतली, आता आणली, तिचे तुकडे केले आणि आता आपण त्याच्यापासून रेसिपी करूया. ते काय लावल्या ना काय-काय तर आता तूच सांग. कारण की चिकन कित्या ज्युसी आणि त्याच्यात ते सगळे रस हां, उतरूक होया तर मॅरिनेट. त्याच आता ह्या चिकन आपण अगोदरच मॅरिनेट केला. त्याचं सुद्धा कारण ह्याच हा, की आजची आपली रेसिपी लाईव्ह आज हा 19 जुलै आणि ह्या लाईव्ह रेसिपीमध्ये काय होतं माहिती आहे, कधी-कधी आपणाक ही पूर्वतयारी करून ठेवची लागता. कारण चिकन जर तुमका खरंच ज्युसी आणि टेंडर होया ना, म्हणजे खूप चांगला रस म्हणतात ना, एकदम खाल्ल्या-खाल्ल्या असं तृप्त मन आणि होऊया. भुतूरपर्यंत हां. जाऊ होया. तर त्याच्यासाठी त्याला कमीत कमी 1 तास हां, अर्धा तास पण नाही आणि 15 मिनिटं पण नाही. कमीत कमी 1 तास मॅरिनेट करायची गरज लागते. जेवढं तुम्ही 1 तास मॅरिनेट करतालात ना, तेवढे हे चिकनचे तुकडे आहेत ना, ते एकदम असे मऊ लुसलुशीत होतात आणि पटकन शिजतले. आपलं गावठी हे असतं ना, चिकनच म्हणतात ना, ता शिजायला खूप वेळ लागतो. पण ह्या चिकन जर तुम्ही 1 तास मॅरिनेट केल्यात आणि 1200 1 किलो आणि 1200च्या आतमध्ये कोंबडी घेतल्यात, तर ह्या चिकन पटकन शिजताला. त्या मॅरिनेट करूक मी आला, लसूण आणि त्याच्यानंतर 2 हिरवी मिरची आणि आपली कोथिंबीर चांगली एका भाजून घेतलंय पहिल्या तव्यावर आणि नंतर एका मिक्सरात लावून घेतलंय. त्याची पेस्ट बनवलं, ती लावलंय. त्याच्यानंतर थोडी काळी मिरी, आपलं लाल तिखट, मालवणी मसाला आणि काश्मीरी मसाला कारण त्याला लाल रंग होय म्हणान आणि आणि मीठ, मीठ आणि हळद हां. हळद, हळद खूप महत्वाची गोष्ट असते. असं म्हणतात ह्याच्यातले जीव-जंतू, प्राणी काय हळद असतील आणि ना एक काहीतरी रवला. लिंबू. महत्वाची गोष्ट. पण मी दही नाही वापरणार. असं हां, म्हणतात चिकन आणि दहीचं कॉम्बिनेशन जरा वेगळा होता. हां. म्हणून लिंबू. लिंबूमुळे जी चव येते ना, ती हॉटेलमध्ये खाल्ल्यासारखी चव येते. नंतर ह्याच्यावर पिळून लिंबू घाला हो, ते वेगळा पार्ट. पण पण आधी हां. लावचाच वया. आता हे बघा, हा जो चिकन आहे ना, तुम्ही बघू शकताय बघा, किती असा नरम आहे आणि ह्याचे ना असे जे तुकडे घेतले ना आपण, ते तुकडे आपण असे मांसाचे घेतले ना, कुठेही ह्याला हाड नाहीये. एखाद दुसरं असेल तर, पण ह्याला तुम्ही हे बघा, असे तुकडे फ्राय वया तर घ्यायचे. तसाच वया ना, हां, असेच मांसाचाच तुकडे. भाग वयो. हां, आणि असेच. हे बघा, हं. त्याचा रस खाली पण बघा बुतूर एकदम म्हणजे लिंबू-बिंबू जर लावल्या ना ना, तर सगळा पण सुगंध जो येता ना सगळ्या त्या हं. मसाल्याचो, हयसून आता आमका येता. खाऊची इच्छा झाली ना. हां. पण ह्याका जर 1 तासाच्या वर मॅरिनेट करूचा आहे ना, तर अजून एक टिप हीच आहे माझी, की ह्याका फ्रिजमध्येच मॅरिनेट करायला ठेवायचं. जर अर्धा तास किंवा 15 मिनिटं ठेवत असू ना, तर फ्रिजच्या बाहेर मॅरिनेट करायला ठेवा. पण जर 1 तास ठेवत असाल, तर आवर्जून एका फ्रिजमध्ये नाहीतर ह्याका तो एक चिकनला वास येऊ उग्र. उग्र आंबूस म्हणतात ना त्याका आंबूस. मालवणीत. तो वास येऊक सुरुवात होता. म्हणून ही एक टिप तुम्ही नक्की फॉलो करा आणि आमच्या टिप आजच्या कशा वाटतायत ना,
ज्या आमच्या डेली यूज मधल्या ह्या कोणी सांगितल्या असतील, नाही सांगितल्या असतील माका माहिती नाही. पण जर नाही सांगितलं असतील तर खाली कमेंट करून सांगा आणि की खयची हे आवडली ती सांगा. एक 1200 वाली आवडली काय? 1 किलो किंवा 1200 800-900 पण नको अहो त्याचं पण सरळ काही 1200. हां. पेटलो, पेटलो. ह्यो गॅस-वॅस खाली आहे ना त्याच्यामुळे हं. आता माका पण हे कॅमेरा दिसलो. कुठली टिप आवडली ती सांगा आणि मॅरिनेट करूची सुद्धा टिप जी आम्ही तुमका दिली ती ते सुद्धा काय सांगा. आता चिकन झाला त्याच्यानंतर आपण हे 2 कांदे पातळ चिरून उभे, तसेच लसणीचे पण प्रयत्न केलं. आला तर आतासा जरासा ओला आहे तर त्याचे काही पातळ भाग होत नव्हते. प्रयत्न तर केलंय बघा. आणि नंतर आपल्या चवीपुरता मीठ आणि आपल्या कसा त्या मसाल्यात हळद म्हणून बघा ॲड नाही करत हो, पण आपलं सोया सॉस आणि आपली ही शेजवान चटणी. ही कशाला वापरणार आहोत ते नंतर बघा. हां. तर मी थोडेसे कमेंट वाचते. तुम्ही तोपर्यंत कढई गरम होईपर्यंत. तुमचं सगळ्यांना लाईव्ह रेसिपीमध्ये स्वागत आहे. आत्ताच तुम्ही खावा नंतर श्रावण चालू झालो हं. की आपले चिकनचे प्रकार. मग आपण कशावर येऊया? तर तुमका नंतर कळातच. पूजाने दिला हाय 4:15 ला बघत होती हो वाट. सॉरी हां, हो, आमचा हो. थोडा लेट झाला. सविताने लिहिला हाय येवा लवकर वाट बघतो. आलो आता. सविताने हां. लिहिलं तयारी करताय काय? हो, तयारीला हं. जरा वेळ लागला. भक्तीने लिहिलं हाय ताई. श्रद्धाने लिहिलं श्रद्धा वायकरने हाऊ आर यू बोथ? आम्ही दोघी खूप छान आहोत. तुम्ही कशा आहात? लक्ष्मीने लिहिलं हाऊ आर यू? आम्ही खूप छान. प्लीज गिव्ह मी द रेसिपी. हां, आम्ही तुम्हाला रेसिपी देतो. खाली इन्ग्रीडियंट्स पण देऊ. स्नेहाने लिहिलं हाय. नेहाने लिहिलं ताई तुमचे दात खूप मस्त आहेत. आता दात लिहिलं की काय लिहिलंय? DADTच घे आहे. मराठी घे. हां, मराठी भक्तीने घे. लिहिलं कशा आहात? नाही ह्याच्यात मराठी येते आता. येते. कशा आहात लिहिलंय. अच्छा. नीलम दातच असतील मग. हं. नीलमने लिहिलं हो. आता या नीलमने हो का लिहिलं अगोदरची कमेंट तर मी वाचली. काय-काय जणांचं असं म्हणणं आहे, की मी त्यांच्या कमेंट वाचत नाही. काय होतं माहिती ही पुढे रेसिपी जातात. लाईव्ह नाही, लाईव्ह हां. संपते ना त्याच्यानंतर त्या खाली कमेंट टाकतात आणि त्यांना वाटतं हे लाईव्ह अजून चालू आहे अच्छा. आणि मग त्या कमेंट वाचल्या जात नाही. आणि अशा हां, पण दिल्या तरी त्या पुढे, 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 पुढे-पुढे पुढे जात जातात. हां, तरी मी वाचायचा प्रयत्न करते. नर्व्हस माहिती नाही तुमचं नाव काय आहे ते लिहा. आता आय रिसीव्ह द बॅग ऑफ स्वीट्स. हे कोणीतरी अशीच कमेंट टाकली आहे. आरती पाटीलने हाय ताई लिहिलंय. हां, आरती. तुमच्या सर्वांचे खूप खूप लाईव्ह रेसिपीमध्ये स्वागत आहे. आजची आपली लाईव्ह रेसिपी आहे चिकनचं स्टार्टर, चिकन फ्राय. पण ते आम्ही थोडंसं आमच्या पद्धतीने जे तुम्हाला सांगितलं 2 टिप दिल्या आणि आता बाकी जे चिकन फ्राय करणार आहोत ते तुम्ही बघा. पण याला जरा वेगळा ट्विस्ट देणार आहोत. तेल घातलंय मी 2 पळी. जास्त नाही. तुम्ही फ्राय म्हटल्यावर म्हणता एकदम डीप फ्राय तळून घ्यायचंय असं नाहीये. याचा हे लागणार, पासवर्ड लागणार. 380. 30-80. अरे सगळ्यांका आता कळतंय. ही रेसिपी करतोय असो भरभरून पाऊस पडत होयो. आता ही रेसिपी करते वेळी आपण ही कशाबरोबर खाऊ शकतो तर सर्वजणी सांगितल्या. पण आता बाकीचे आपण केलं भजी-बिजी पावसात तर कशी चायसोबत खातो. तर ही कशासोबत खायची? ते तुम्ही खाली कमेंट करून सांगा लाईव्हमध्ये. नर्व्हस म्हणून मला माहिती नाही तुमचं नाव लिहा तिकडे. हाय ताई रेसिपी बघून सुटला तोंडात पाणी. किशोरीने लिहिलं हाय. माझी तुमची वाचली पण तुमचं नाव नाही कळत आहे. नाव सांगा. सविताने लिहिलं ही तुमचं पण छान आहे. तुमचं पॅन छान आहे. हो, हो. हा हनी पॅन आहे. डीमार्टमधून आम्ही घेतलेला. तुम्ही असं ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. मानसीने लिहिलं कीप इट अप. किशोरीने लिहिलं तुमच्या सगळ्या रेसिपी छान असतात. थँक यू. भक्तीने लिहिलं काय बनवतायत तुम्ही? आज आपण चिकन फ्रायची स्टार्टर रेसिपी करतो आहे. मी खात नाही, मी व्हेजिटेरियन आहे. नीलमने लिहिलं. ओके, ओके. तरी पण तुम्ही आमची नॉन व्हेजिटेरियन रेसिपी बघताय त्याच्यासाठी धन्यवाद. आज आपण बनवतोय चिकन फ्राय. जे होतं ज्युसी. पटकन तयार होता. जास्त ह्याला वेळ नाही लागत. आपण ह्याला
जेवढं आता हे जे तुम्हाला वाटत असेल की जास्त तेल आहे, तेल जास्त नाहीये. चिकनला नॅचरली तेल सुटतं. सुटतं, पाणी सुटतं. आणि जे तेल ह्याला मॅरिनेट करताना ना मी जरासं तेल लावलेलं. ही माझ्या पप्पांची टीप होती की सगळे हो. मसाले चांगले मुरण्यासाठी ना चिकन मॅरिनेट करताना थोडंसं तेल घालायचं. मग त्याच्यामुळे ह्या चिकनला असं तेल सुटलेलं आहे असं म्हणजे सांगते तुम्हाला. आणि इथे आपल्याला जसं मी सांगितलं ना कोवळं चिकन आहे, हे जास्त वेळ लागणार नाही आपलं फ्राय करायला. हे थोडं 80% पर्यंत फ्राय करून घेऊया, कारण आपण परत ह्याला फोडणीला घालणार आहोत आणि ती फोडणी काय घालणार आहोत ना त्याच्यासाठी कीप वॉचिंग. मला आता इंस्टाग्रामचा स्टेटस आठवतो की ही किरकिर ऐकायला कानांना खूप मजा येते. बाकीच्या किरकिर ऐकलं की इरिटेशन होतं. जसे की फिश फ्राय होणारी, आता चिकन फ्राय होत आहे. आपण चिकन तर दररोजच खातो, पण ह्याचं चिकन फ्राय करून जे खातो ना, कधीतरी बाहेर मस्त पाऊस पडलाय आणि असे चिकनचे पकोडे पण छान होतात, चिकनचे कबाब पण छान होतात, चिकनच्या भरपूर रेसिपी आहेत. पेरी पेरी चिकन आहे. आता आता काय तर खाऊन घ्यावा, नंतर आपली श्रावण चालू होतलो. आता शनिवारी आषाढी एकादशी पण आहे. बस ना. हा बस झालं चिकन. मी जसं बोलली ना ज्युसी 1200 किलोचं चिकन. 1200 केजी वाला, किलो नाही. पण ह्याचं बघा, मध्यम आचेवरच मी फ्राय करून घेतलं आणि त्याचं तेल बघा काय छान सुटलं आणि त्याला जो कलर आलाय ना, रंग छानच आलाय. म्हणजे आपण का तार ह्याच्यामध्ये नाही होत त्याने असाच हा. टूथपिक घालायचं आणि तोंडात आपण घालायचं. ह्याच्यामध्ये कुठलाही फूड कलर पण मिक्स केलेला नाहीये हा. नाही, आता आपलं ह्याला मालवणी ह्याच्यामध्ये मसालो लावलेलो आहे. हा ह्याच्यामध्ये सफेद डिश मध्ये ह्या काढता की त्या, तसं मीठ घातलेलं आहे मॅरिनेट करताना. मीठ हा. थोडंसं जपूनच घालायचं, कारण कधी कधी कमी जास्त लागलं जातं ना. एक हात एका जर लावून असा ठेवलास ना, तर त्या पिसान पिसात अगदी कणान कणांता सगळा लागलेलाच होता बघा. आता तळले तरी हे थोडी बघा पांढरे झाले आहेत काय. हा नाही तर असे पांढरे पांढरे होतात. सगळ्यांचं आपल्या लाईव्ह रेसिपी मध्ये स्वागत असा. आज आपली रेसिपी हा फ्राय चिकन. तुम्ही काय नाव देऊ शकता पण तुम्ही सुचवा. आहे रेसिपी होय होईपर्यंत तुम्ही सुचवा. खूप कलर केलं. हा अच्छे अच्छे कलर करू. उद्या कलर कॉम्पिटिशन आहे हा स्कूलमध्ये. त्याच्यातच आता करूया ना. त्याच्यातच करा, पण थोडासा आपण कलर नाही गॅस वापरत ना. पेटव. हा माझ्या आपण हातात रेड मसालो लागलेले. हे तेलाचं आता काय कामच नाही. आता आपण गॅस पेटवून घेऊया आणि ह्याच्यातच आपण फोडणीला घालूया. ते तापलेलं आहे त्याच्यामुळे जास्त वेळ नाही लागायचो, लगेच होताला. हा बिस्किट जा आता. झटपट होत्या. 10-15 मिनिटात तुम्ही किती घाईमध्ये असाल ना तरी ही रेसिपी तयार होता. तुम्ही फक्त मॅरिनेट करू काय तो 1 तास घ्या. आता ही आपली उभी चिरलेली लसूण पातळ चिरलंय. जेवढी तुम्ही लसूण घालणार ना तेवढं खूप छान फ्लेवर येतो हा लसूणचा. अजून एक गोष्ट रवली ती तुमका तिथे वाईस थांबा. कढीपत्तो रवलो. कढीपत्त्याचं पण छान सुगंध आणि चव येता. कढीपत्ता पुदिना हे आल्याचे तुकडे आहेत. पांढरे शुभ्र नाही. आताचा पावसाळी आला बघा कसा ओला गावता. ह्याचे पण असे पांढरे शुभ्र असतं. जर करकरीत आला गावला ना, ह्या आता जर असा पावसाळ्यात पाणी आळला आणि त्या आल्याकच खूप भावा. 70 रुपये पाव आला. मी तेव्हा घेऊन आली हा. गेल्या आठवड्यात म्हणजे झाले 15 दिवस. मी पण आज किती आहे मला माहिती नाही. जसं अंड्यांचं मी सांगितलं ना, कढीपत्त्याची पानं टाकल्या ताजो.
ह्याच्यामध्ये जेवढं लसूण टाकाल ना, गार्लिक ब्रेड, गार्लिक चिकन पण म्हणू शकतात, तेवढं हम्म. ह्याचा फ्लेवर खूप छान येतात. पण जो काही आला आणि लसूण घालतो ना, त्याचा फ्लेवर उतरला पाहिजे. चांगले तेलामध्ये छान फ्राय झालं पाहिजे हा. तसं चिकन फ्राय होता होता पण होतं ते. दुसरा चमचा घ्यायला पाहिजे होता. यात घेऊ दुसरा हो, मगाशी लाकडाचा. पिसाकाच मी लावत होते हा नाही तर- वरच्यावर. आता हे आपलं उभो चिरलेलो कांदो. बघू मस्त वाटतं ना, असे उभे उभे पातळ पातळ काप असलेले. हे घ्या. मगाशी फक्त पिसांका लागत होतं म्हणून खरखर खरखर आवाज फक्त तुमका ह्याचोच येत होतो, आपल्यात जे फ्राय होत होता तो सर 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 सर. आता थोडीशी आग काय करूया, थोडीशी म्हणजे पुरीच करते मी मोठी. कारण कांदा असा हा. शिल्पाची टीप होती माहितीये ना, मोठ्या आचवरच भाजायचा, नाही तर तो गोडूस होतो. तिखटपणा त्याचा हे होता, कमी बारीक हा. ह्याच्यात केला तर. अरे मी मोबाईल मध्ये ठेवला. हा, कमेंट वाचते मी एक. श्रद्धाने लिहिलं, आज तुमच्याकडे अधूनमधून पाऊस पडतोय, टेम्पटिंग मेनू करायला हवाच. हा बरोबर आहे, हो. आमच्याकडे अधूनमधून, आमच्याकडे पण अधून म्हणजे श्रद्धा ताई इथेच कुठेतरी विरारला राहतात. विरारला राहतात वाटतं. हा. आता ही आपली काश्मीरी लाल तिखट. आपण फूड कलर नाही वापरत आहे ना, म्हणून हा. याला कलर आला पाहिजे म्हणून. ही तिखट नसते, किती वापरू शकता. पण म्हणतात ना, बघून कसा मन आधी डोळे आधी खातात आणि मग पोटात जातात. डोळ्याने जे आधी जेवलं जातं ना, ते नंतर मग समाधानी असतं बघा, तसं. आता काश्मीरी लाल तिखट टाकून झाल्यावर जराशी करूया आज मंद, कारण आपण मसाला तो किती झाला तरी तो मसालाच आहे. आता ह्या का हिने खरी चायनीज टच देऊची बारी आहे. असं पण तुम्ही करू शकता, पण तुम्ही चायनीजचं जरा टाकलं की जरा खूप छान लागते, वेगळी चव लागते. आताचे पोरांका म्हणजे लहान मुलांना तर आता तेच हवं, ते छान लागतं. मम्मी टाक ना जरासं, नाहीतरी वरसून तरी घेतले चटणी किंवा मग ह्याच्या बरोबर दे. ही जरा तिखट असते, ही आपली शेजवान चटणी आहे. पुरे ना गो? हो, एक कारण चमचा त्याच्यात बस. हिरवी आणि मिरची वाटलं ना. हा, हिरवी मिरची वाटली, जास्त तिखट व्हायचं. एक चमचा बस. तुम्ही एका शेजवान चटणी बरोबर मोयोनीज असतं ना, मेयोनीज, त्याच्या बरोबर हो. खाऊ शकता. आणि हा एक चमचा आपला सोया सॉस, झोपलेलो सॉस. आता सुगंध बघा किती छान आला, आणि कलर त्याच्यापेक्षा. आज आपण बनवतोय चिकनचं स्टार्टर आयटम, चिकन फ्राय, आणि त्याला आम्ही थोडंसं चायनीज टच दिलो. भरपूर सारे लसूण घातले, बारीक उभी पातळ चिरून. अर्धा इंच आलं सुद्धा उभं चिरून, 2 कांदे. आता येईल आपली चिकन घालायची, जे आपण फ्राय करून ठेवलेला होता त्या चिकन. ही आपली झटपट 15 मिनिटात तयार होणारी स्टार्टरची डिश आहे. किती घाई असली ना तरी तुमची ही तयार होतेच होते. फक्त तुम्ही ह्याका काय करा, फ्रीज मध्ये आदल्या दिवशी जरी आणून ठेवलंस आणि सकाळी जर तुमका करून खावचा पटकन, तर पाहुणे येत असतील, हे असं तुम्ही मॅरिनेट करून ठेवलं आतमध्ये फ्रीज मध्ये, पटकन होणार. तर फ्राय चिकन म्हटल्यावर तेलाचा पण जास्त वापर नाही, आपली तेलाची एक पूर्ण पळीच घातलेली आहे. मस्त ह्याला ज्युसी असं तेल पण सुटलेलं आहे बघा. मी परत ह्याच चमच्यावर मी येईल. तेच म्हणणार होते पण आता ह्याच्यात घालूया आपण, सगळं घातलेलं आहे, मीठ पण घालायचंय.
ते पण आता तिने आधी लावलेलं आहे. त्याच्यानंतर तर मी सोया चटणीमध्ये असतं, शेजवान चटणीमध्ये असतं, सोया असतं. सॉस मध्ये थोडंसं मीठ असतं म्हणून हे इथे बघा मी हातीनेच थोडा सगळीकडे भुरभुरतोय. म्हणजे आपल्या कांद्यात आणि त्या लसणीत काय व्हाया ना त्याच मीठ मी घातलंय. आता बघा तेल पण कसा आट गेला. तुमका वाटत होता हा ना मगाशी जास्त तेला, पण आता बघा. नाही येते. आणि ह्याचं ज्युसी पण तुमका बघूचा. आता थांबा, अजून जाऊ हा. नका. चिकनचा म्हणतात ना ज्युसी होय, ज्युसी. आणि कोणाच्या कोणाच्या तोंडात पाणी सुटलं तर आपण सांगा, खरा खरा सांगा हा. काटो काढलंय मी. चिकन शिजायला काय वेळ नाही लागत. नाही हे तिथे आपण कोवळं घेतलं होतं. 50% वरती हम्म. शिजून घेतलंय बघा. पटकन काटा गेला. काट्याने परत दुसऱ्या चमच्याने असं ढकलायचं असतं. म्हणजे काय उघडून द्यायचे. ते मोठे मोठे पीस असले ना तर जमतं आपल्याला. हे बघा असं. आहे की नाही? हा हा. आतपर्यंत त्याचा तो मसाला गेलेला आहे. असं सफेद सफेद दिसत आहे बघा. आणि मस्त मऊसूत. अगदी काय म्हणतात ते, ज्युसीला काय मराठी शब्द आहे ते सांगा. हा, आता गुगल करूचा लागतं ना. रसाळ. कधी कधी आठवत नाही. ज्युसीला मॅरिनेट करायला मराठी शब्द काय हा? आता त्या आपण दिवशी सोनम सांगता लावून ठेवणे. काय लावून ठेवणे? चार्जर. मोबाईल नको इथे ठेवूया बाबा. आता आपलं मस्त असं चिकन स्टार्टरची रेसिपी होती ना, ती तयार झालेली आहे. आता आपण प्रेझेंटेशन करूया. कुणाचे काही कमेंट असतील, कुणाला काही विचारायचं असेल तर तुम्ही खाली कमेंट करून पण देऊ शकता. आम्ही त्यांची उत्तरं देऊ, किंवा आता तुम्हाला विचारायचं असेल तर आत्ता पण. लाईव्ह रेसिपी आहे, नंतर सेव्ह होईल तेव्हा सुद्धा तुम्ही भरभरून कमेंट द्या. आणि केलीत की नाही ती सुद्धा सांगा. काय दिसतंय मी आहे ना बघते माझ्या फोन मध्ये. करते वेळी माका दिसता ती समोरून आज लाईव्ह मधला लाईव्ह. आता गॅस बंद करूया ना. बंद केलेला तो आवाज इलो दाखवत खाली जाऊन. या बघा, पॅनचा अगदी फायदा हा बघा किती मस्त. हा. ते हँडल धरून सहज उतरवलंय. अगदी 10 मिनिटात 15 मिनिटात तयार होणारी आपली झटपट अशी स्टार्टरची डिश आहे. तुमका आवडली असं तर डबल टॅप नक्की करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे असं वरच्या वर केलास ना तर तुमचा ह्या चमच्याचा आवाज नाही येणार. पण ह्या चमच्याने जास्त येऊचे नाही पीस म्हणून ह्यो घेतलंय परत. आता एक टूथपिक घ्यायची आणि असा बुतूर घुसवायची. काटेन सुद्धा खाऊ शकतात हा. हो काट्यान पण खाऊ शकता. रेसिपी आवडत असत तर लवकर लवकर स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. बघा, या काट्याचा वापर करून असं ह्याने सुद्धा तुम्ही खाऊ शकता. छान, अगदी झटपट होते. फक्त मॅरिनेट जसं मी तुम्हाला सांगलंय ना, तुमका 1 तास मॅरिनेट करूची गरज आहे. आणि चिकन घेताना जी टिप मी सांगलंय ना, ती नक्की तुम्ही फॉलो करा. आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही सांगा की तुमका ही टिप माहिती होती का. थोडीशी पानं भुरभुरा, नंतर आपल्या ह्या बाजूक लिंबू टाका आणि हे असं असं कांदो. ऍक्च्युली रिंग रिंग करू काय होते कांद्याचे. हे अर्धे रिंग होत. गोड मानून घ्यावा. पाऊस इलो नाय. येतो बारीक स्प्रे मारता स्प्रे. चला, रेसिपी आवडत असत, आमची जोडी आवडत असत तर स्क्रीनवर लवकर डबल टॅप करून लाईक करा. हा, आता मी कमेंट वाचत होती. थांबा 1 मिनिट. ओला झाला आहे, हात धुवायला गेले ते. मोबाईल पुसतानाचं पण दाखवलं. पूजा सुतारने लिहिलं वाय वाव मस्त. आरतीने लिहिलं हाय. सविताने लिहिलं छान झालं स्टार्टर सोपी. खरंच सोपी आहे. आरतीने लिहिलं ऐरोलीवरून बघते. नीलमने लिहिलं सुंदर गाणं गाऊन जात जात काय
ज्युसी रसरशीत असं लिहिलंय. आरतीने यम्मी लिहिलं. हा, चला. आपली ही अशी सुंदर अशी गाणं आहे याच्यावर? नाही काय नाही ना? तुमका काय असं तर हा. सुचत तर तुम्ही त्या गाण्याच द्यायचा. आता माका सुद्धा आठवणार नाही हा. पण ही मस्त आपली चिकनची स्टार्टर झटपट अगदी 15 मिनिटामध्ये तयार होते आणि खाऊ कसे एकदम टेम्पटिंग. हा, माझ्या पण मला मका असं वाटतं की कधी एकदा ही लाईव्ह संपता आणि मी खाते. खाऊन बघू. गरम अगो चेडवात तोंड भाजात. नाही नाही. भार्गवला कडेचा अरे रे. कडेचा पीस घे मग. या नको, नको. मधलोच आहे हो. भार्गवला भरवताना मी ही आयडिया यूज करते अशी फूक मारते. खरंच जुसी सगळे मीठ मसाले बरोबर हम्म. मस्त झालेला बघा. भार्गवचं नाव घेतल्यावर भार्गव पण येलो. भार्गव चिकन खाता ना? हा. रेसिपी आवडत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजची रेसिपी फ्राय चिकन. त्या आपण- ताईंनी कुठले नाव दिल्याने होता? आता तुमका सांगतेच. आता तसंही आपलं श्रावण सुरू होतं ना आणि श्रावणच्या अगोदर सगळ्यात फेवरेट आपल्या अहोंचो म्हणजे सगळ्या पुरुष मंडळीचं फेवरेट काय तो एक सण म्हणा नाहीतर एक आनंदाची गोष्ट आहे. आता त्याला म्हणतात गतहरी, आपण म्हणतो गटारी. त्या दिवशी एका चकना म्हणून तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर ही चकण्याची रेसिपी तुमका कशी वाटली ती खाली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि घरी नक्की ट्राय करा. आता जाता जाता आपण अशीच तुम्ही रेसिपी बघत राहा. कुठले हवे ते सांगा. श्रावणातले रेसिपी किंवा गणपती येतं, नागपंचमी येतात ते सगळे. आताची एक टीप माका आवडली आहे. 1 ते 1200. तुम्ही ती आवडली असेल तर नक्की सांगा होय म्हणून. 1 किलो ते 1 किलो 200 ग्राम पर्यंत चिकन घ्या. हे खरं आहे की नाही तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स खाली कमेंट करून सांगा.